हॅलो नमस्कार, मी अश्विनी. मी स्वराज. तुमच्या सर्वांचे अश्विनी दरेकर या चॅनल मध्ये खूप खूप ढिगभर स्वागत करत आहोत. ढिगभर स्वागत करत आहोत. तुम्ही मस्त असाल अशी आशा करते. व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही म्हणत असाल दोघं पण एवढे हॅप्पी का? स्वराजला थोडासा खोकला येतोय का? तर आम्ही गेलतो जरा एक दिवस दोघं बाहेर. तर साहेबांनी खाल्लंय लोणचं आणि त्या लोणच्याने आता चाललाय खोकला. हा मेन मुद्दा. आता आमच्या स्वराजच्या स्कूलमध्ये छान छान स्टॉल लागलेले आहेत. कसले कसले? दिव्यांचे वगैरे. तर आता तर खूप छान वाटलं. स्कूलमध्ये मुलांना शिकवत आहेत की स्टॉल जो काही लावलेला आहे स्कूलमध्ये त्याच्या मागचा उद्देश आहे की मुलांना आत्मनिर्भर होणे ही जी कन्सेप्ट आहे ती ते आत्तापासूनच त्यांना थोडी थोडी कशी शिकवायची, त्यांना त्या गोष्टी कशा समजून द्यायच्या त्यासाठी स्टॉल लावलेले आहेत. आणि हा मेन म्हणजे आमच्या पिल्लूची रायटिंगची एक्झाम संपलेली आहे, हो ना? आणि रायटिंगच्या एक्झामला सुद्धा स्टार भेटले होते पिल्लूला. आणि आज होती मॅथची ओरल. मॅथची ओरल पण कशी झाली बेबी? स्टार आणि स्माइली. अजून काय? चॉकलेट. तुम्ही पण या चॉकलेट खायला. मला देणार का चॉकलेट? किती? हा स्वराजचा पिटी ड्रेस आहे. उभा राहा एकदा दाखव. हे पहा, असा त्यांचा पिटी ड्रेस आहे. ब्लॅक पॅन्ट, व्हाईट शर्ट, त्याच्यावरती थोडंसं ब्लू आणि हा त्यांच्या स्कूलचा लोगो. तर गेला अशा प्रकारे चालू आहे मुलांची एक्झाम. मस्त आनंदात वगैरे, जास्त प्रेशराईज वगैरे नाही. ओरल म्हणजे पहा, आपल्याला ह्या गोष्टी मी सांगते ना नेहमी, आपल्याला ह्या गोष्टी कधीच कळत नव्हत्या. ओरल वगैरे 5वीला असताना तेव्हा समजायच्या ओरल वगैरे व्यवस्थित. आणि आत्ताच्या मुलांना आत्तापासूनच ह्या गोष्टी सर्व घेतात. त्यांचं स्किल वगैरे त्याप्रमाणे डेव्हलप करतात. सगळं छान प्रकारे चालू आहे. आता उद्या आहे इंग्लिशचा पेपर. सॉरी, इंग्लिशची ओरल आहे उद्या. हे पहा, माझा स्वराज आहे ना खूप कामे स्वतःच करतो. मी त्याच्यावर देखील नक्की व्हिडिओ बनवणार आहे की मुलांना कोणते कामं यायला हवेत आणि कोणते नाहीत. त्यावरती मुलांना जे वळण लावायचे दिवस आहे ना ते हेच आहे. आणि मे बी म्हणजे त्यांचा जो ब्रेन डेव्हलप होतो ना ते हेच वय असतं. त्यामुळे त्यांना आत्ता जेवढ्या जबाबदाऱ्या किंवा जेवढ्या गोष्टी आपण व्यवस्थित शिकू ना त्या त्यांच्या माइंडवरती त्याप्रमाणे परिणाम करतात. आणि नंतर जाऊन बऱ्यापैकी जर त्यांना आधीच व्यवस्थित सगळ्या गोष्टी येत असेल तर बऱ्यापैकी मग आपल्याला तेवढे कष्ट घ्यावा लागत नाही त्यांच्यावरती. बरोबर की नाही? तर मी माझी मत तुमच्या पुढे मांडत असते. मला काय वाटतं किंवा माझ्याशी त्या गोष्टी कशा घडत आहेत, त्याच्यातून मी कशी बाहेर पडत आहे, तर मी हे तुमच्याशी शेअर करत असते. जर कुणाला काही यामध्ये अजून प्रॉब्लेम असेल किंवा काही एक्स्ट्रा व्यवस्थित सांगायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्याचा फायदा मलाही होईल. असं नाही की आपण एकामेकांकडूनच शिकणार आहोत आणि एकामेकांकडूनच शिकायला पाहिजे. त्यामध्ये काही दुमत नाही आहे की कमी जास्त कोणीही नसतं, हो की नाही? एक गंमत दाखवायची तुम्हाला. मी ना पूर्ण लाजाळूच्या झाडाची एक शेंग असते ना ती शेंग पूर्ण लावली होती. तर त्याच्यापासून आहे ना एक 5-6 रोपं आलेत लाजाळूचे. हे पहा, खूप लोकांच्या घरी लाजाळूचं झाड असतं. असं म्हटलं जातं की लाजाळूचं झाड हे लक्ष्मीवर्धक आहे आणि खूप लोक त्याची पूजा देखील करतात. आज मी बोलतपर्यंत फ्रेश होणे त्याचे त्यांनी कपडे घातले व्यवस्थित सर्व. आणि आता त्याला मी जेवायला देत आहे. थँक्यू बेबी. त्यांनी माझ्याशी शेअर केलं. खूप छान गोष्ट ही. जेवायला काय बनवलंय स्वरा मम्माने आज? इडली. काय होते आपे? आज इडली खायला मला. हे पहा, ॲक्च्युली ही जी इडली बनवली ना मी ह्याच्यात आहे ना मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि राशनचे तांदूळ, त्यानंतर थोडेसे पोहे. ती एवढी स्पंजी झाली ना. हे पहा, दाखव बेबी. आता स्वराजचं जेवण झाल्यानंतर उद्या काय बाळा? इंग्लिशचा पेपर. उद्या इंग्रजीला काय काय विचारणार? इंग्लिशचं 2 पोएम म्हणायचे आहेत, एक स्टोरी सांगायची इंग्लिशमध्ये. आय बॉडी पार्ट्स. बॉडी पार्ट्स काय? बॉडी
बॉडी. बॉडी पार्ट. त्याला बॉडी नाही म्हणता येतो, नॉर्मली कधी कधी विसरून जातो आणि काय म्हणतो गॉडी पार्ट्स. गॉडी पार्ट्स. बॉडी पार्ट. तर या फ्रेंड्स तुम्ही पण जेवायला स्वरासोबत. नको म्हणा. चला मग आता छोटीशी गोष्ट तुमच्याशी शेअर केली, तुमच्याशी बोलल्यानंतर खूप छान वाटलं. चला. हाय हॅलो नमस्कार. आमच्या चॅनलमध्ये तुमच्या ढीगभर स्वागत करत आहे. आज आणि उद्या आमच्या स्कूलमध्ये आम्हाला पोयम आणि स्टोरी म्हणायचं आहे. तर मग आपण स्टार्ट करूया. मी म्हणतो पहिली स्टोरी. Stormy Tommy up and Stormy Tommy down. Stormy Tommy dance sang all around the town. Dancing on your shoulder, dancing on your hair, dancing on your knees. They tuck him into bed. Peter Pan's up and Peter Pan's down. Peter Pan's dance sang all around the town. Dancing on your shoulder, dancing on your head, dancing on your knees. Then tuck him into bed. Middleman is up and middleman is down. Middleman is dancing all around the town. Dancing on your shoulder, dancing on your head, dancing on your knees. Then tuck him into bed. Ruby ring is up and Ruby ring is down. Ruby ring is dancing all around the town. Dancing on your shoulder, dancing on your head, dancing on your knees. Then tuck him into bed. Baby finger up and baby finger down. Baby finger is dancing all around her town. Dancing on your shoulder, dancing on your head, dancing on your knees. Then tuck him into bed. Family finger up and family finger down. Family finger dancing all around the town. Dancing on your shoulder, dancing on your head, dancing on your knees. Then tuck him into bed. मी म्हणलो 1, आता मी म्हणतो 2. We shall overcome. We shall overcome. We shall overcome. Someday. Oh, oh, deep in my heart, I do believe. We shall overcome someday. We will walk hand in hand. We will walk hand in hand. We will walk hand in hand someday. Oh, oh, deep in my heart, I do believe. We shall overcome. आता मी म्हणलं 2. भेटू अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय. माझ्या मम्मीच्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.